संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी। ठाकरे गटातील आमदार आणि राष्ट्रवादीमधील आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत। तसेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी भेट घेतली तशी चर्चा आहे, असा दावा राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केलाय। पाहुयात नेमका काय आहे हा नवा गौप्यस्फोट। काँग्रेसचे बडे नेते काल महाबळेश्वरला शिंदे साहेबांना भेटले, ही देखील चर्चा आहे। चर्चा भरपूर होऊ शकतात। सगळ्यात विद्वान आणि शहाणे स्वतः ते असल्यामुळं त्यांच्याबद्दल सध्या मी बोलणं सोडून दिलेलं आहे। कारण जगाच्या पातळीवर असा एकही विद्वान आता शिल्लक राहिलेला नाही की जो या खासदार महोदयांच्या कॉम्पिटिशनमध्ये असेल। सगळ्यांना क्रॉस करून सगळ्यांच्या पुढे जाऊन देशातले विद्वानांचे महामेरू आता हे बनलेले आहे, म्हणून ते प्रत्येकाची अक्कल काढतात आणि त्यांना सगळ्यांपेक्षा, जगातल्या विद्वानांपेक्षा अक्कल जास्त आहे, त्यांच्यावर काय बोलायचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।